नमस्कार, मी भरत मुकुंद तामनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत श्री भारत भूषण वझे, जे सांगली येथे राहतात आणि त्यांनी 2022 ते 2023 यामध्ये माईची पायी पूर्ण परिक्रमा केलेली आहे. तर त्यांच्या परिक्रमेच्या अनुभवाविषयी त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. तर वझेजी, तुमचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नर्मदे हर. नर्मदे हर. नमस्कार. नमस्कार नमस्कार. तर थोडक्यात तुम्ही स्वतःची ओळख प्रेक्षकांना करून द्या की तुम्ही पहिल्यांदा काय करत होतात त्याच्याबद्दल. नर्मदे हर. मी साधारण माझं वझे ऑटोमोबाईल्स नावाचं सांगलीमध्ये वर्कशॉप होतं. साधारण 30 वर्ष वर्कशॉप केलं. त्याच्या आधी मी बजाज ऑटोला सर्व्हिसला होतो. ती 5 वर्ष सर्व्हिस केली आणि 1988 साली मी वर्कशॉप चालू केलं आणि 2017ला मी ते पूर्ण बंद केलं आणि पूर्ण ह्या मार्गावर लागलो अध्यात्माच्या, की जेणेकरून मला 35 वर्ष झाल्यानंतर, म्हणजे मी ज्या वेळेला सर्व्हिसला लागलो 83 साली, त्यावेळेला मी ठरवलं की 35 वर्ष आपण काम करायचं, त्यानंतर यातून बाजूला व्हायचं आणि आपला जो छंद आहे त्यात रमायचं. त्याप्रमाणे मी 35 वर्ष झाल्यानंतर 2017ला तो पूर्ण बंद केला. व्यवसाय माझा मोठा होता, बरोबर. तर तो बंद केला आणि पूर्ण अध्यात्माची मला थोडीशी 2003 पासून आवड लागली ती. त्याच्यात मी आता पूर्ण वेळ माझा त्याच्यासाठी घालत आहे. बरोबर. तर तुम्हाला नर्मदा परिक्रमा करावी असं कधी वाटलं आणि कशामुळे वाटलं, त्याचं काय कारण? म्हणजे मी ज्या वेळेला व्यवसाय बंद केल्यानंतर माझ्या डोक्यात 2 कल्पना होत्या. एक म्हणजे मला आषाढी वारी करायची होती, आळंदी ते पंढरपूर. त्याप्रमाणे पहिल्यांदा मी ती सुरू केली वारी करायला. नित्यनेमानं करायला लागलो ती वारी. दरवर्षी पायी वारी करायला लागलो आणि मग त्यामध्ये मला जगन्नाथ कुंटेंचं पुस्तक वाचायला मिळालं. ते वाचलं आणि माझा एक मामे भाऊ आहे सांगलीमध्येच, हेमंत पाठक म्हणून. तर तो परिक्रमा केली त्यानं आणि त्याच्यावर त्याने पुस्तक लिहिलेलं होतं. त्याप्रमाणे त्याने ते पुस्तक मी त्याचं वाचलं. त्याचे काही कार्यक्रम झाले ते स्वतः ऐकले. त्यानंतर मला त्याची आवड निर्माण झाली की आपण पण नर्मदा परिक्रमा करू शकतो. आणि त्यानंतर तर मी साधारण 4 वर्षापूर्वी ते परिक्रमा केली. त्याच्या अगदी मी भारतीताई ठाकूर नेपाळला ज्या त्या आदिवासी लोकांच्यासाठी, मुलांच्यासाठी काम करतात, त्यांच्याकडे दिवाळीचा सण साजरा करायसाठी गेलो होतो. माझे गुरुवर्य रवींद्रदादा पाठक म्हणून आहेत, त्यांची रामकथा तिथं होती आणि त्यावेळेला मला 10 दिवस भारतीताई ठाकूरांचा सहवास मिळाला आणि त्यांचे खूप अनुभव ऐकायला मिळाले. ते ऐकल्यानंतर मला खूपच प्रेरणा झाली की आपण आता नर्मदा परिक्रमा केलीच पाहिजे. त्यानुसार मी मग नर्मदा परिक्रमेसाठी वळलो. बरोबर. म्हणजे त्यासाठी कारणीभूत झालं जगन्नाथ कुंटे यांचं पुस्तक, भारतीताईंची भेट, या 2 गोष्टी कारणीभूत झाल्या. मग तुम्ही प्रवचन ऐकले? चितळे मैयांचे व्हिडिओ मी पण त्याची पारायण केले. चितळे मैया त्यांचे व्हिडिओ ऐकलेत मी भरपूर आणि चितळे मैयांना मी भेटून पण आलो त्यांच्या आश्रमात जाऊन. तर परिक्रमेची तुम्ही एकदा ठरवलं निघायचं, मग त्याची तयारी तुम्ही कशी केली? म्हणजे कमीत कमी सामान घेणं, घरच्यांची परमिशन घेणं, त्याच्याबद्दल काय? त्याच्या आधी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. मी गेले 2 वर्ष आधी परिक्रमेला जायसाठी पूर्ण तयारी केली, रिझर्वेशन केलं. पहिल्या वर्षी तिकडे कोरोना असल्यामुळे आश्रम बंद आहे म्हणून तिकडून मला मेसेज आला, तुम्ही यावेळेला करू नका असा मेसेज आला, त्यामुळे ती कॅन्सल झाली. नेक्स्ट इयर परत मी सगळी अरेंजमेंट केली, जायची तयारी केली सगळी. परंतु माझा सख्खा भाऊ एक होता, तो वारला. त्यामुळे मला ते थोडीशी परिक्रमा पुढे ढकलायला लागली. पण काय झालं, तो वारल्यानंतर सुद्धा माझा दुसरा अजून एक भाऊ वारला. त्यामुळे मला तो नोव्हेंबर महिना पूर्ण गेला. डिसेंबर महिन्यातले 15 दिवस गेले माझे वाया. त्यानंतर मग माझी मुलगी इकडे बाळणपणाला येणार असल्यामुळे मिसेसची परवानगी मला मिळाली नाही, कारण यायला मला एप्रिलला उजाडला असता. ती म्हणजे मार्च मध्ये तिची डेट आहे, त्यामुळे तुम्ही घरी पाहिजे मला, त्यामुळे यावरची कॅन्सल करा. आणि माझ्याबरोबर जो माझा एक मित्र आला होता, सुनील मेंदळे म्हणून, तर तो त्याची इच्छा होती की परिक्रमा करायची. तो म्हटला, अरे भूषण, मी पण तुझ्या बरोबर येतो, पण माझ्या मुलाचं लग्न झाल्यावर आपण जाऊया. त्याप्रमाणे आम्ही केलं. पण त्या वर्षी पण माझी झाली नाही, कारण मैयाची इच्छाच नव्हती 2 वर्ष तुम्ही येऊ नका. 3ऱ्या वर्षी ज्यावेळेला मी पहिल्यांदा सुनील माझा मित्र, त्यानं मी
परिक्रमेची तयारी चालू केली. आणि माझा मामी भाऊ हेमंत पाठक होता, त्याला पण दुसऱ्यांदा परिक्रमा करायची होती. तो बरोबर असल्यामुळे त्याने एक परिक्रमा केलेली होती, त्यामुळे ते आम्ही त्याच्या मार्गदर्शनाखाली सगळी तयारी केली. लागणारं साहित्य वगैरे सगळं घेतलं. आणि त्याच्या आधी साधारण एक वर्षभर महत्वाची त्याच्यात तयारी म्हणजे चालण्याचा तुमचा स्टॅमिना वाढला पाहिजे. त्यासाठी मी गेले 1.5 वर्ष, परिक्रमेच्या पूर्वी 1.5 वर्ष सांगली ते नरसोबावाडी असं 22 किलोमीटरचं अंतर दर गुरुवारी चालत जात होतो. बाकी मग सामान अत्यावश्यक तेवढंच घेतलं. काही सामान तिथं गेल्यावर ओंकारेश्वरला मी कमी केलं, कारण त्याची काय आवश्यकता नाही आपल्याला. अशा प्रमाणे मी ती तयारी, आणि हेमंत पाठक जे माझे मामे भाऊ आहेत त्यांच्या मार्गदर्शन होतं, त्यामुळे तयारी करायला सोपं झालं. बरोबर बरोबर. तर तुम्ही कोणत्या तारखेला मग निघालात घरून परिक्रमेसाठी? मी 7/11ला, ऍक्च्युली 7/11ला माझी परिक्रमा चालू झाली. त्याच्या आधी 2 दिवस आम्ही निघालो. ओके. सांगलीतून, म्हणजे साधारण 5 तारखेला आम्ही इथून निघालो. ट्रेननं जाऊन ओंकारेश्वरला पोहोचलो 6ला. 7ला सकाळी आम्ही परिक्रमा चालू केली करायला. हा, मग 7ला सकाळी कोणाकडनं संकल्प घेतला? कोण भटजी होते तुमचे तिथं? बंडूदादा भजी म्हणून एक होते, त्यांच्याकडून तो संकल्प घेतला आम्ही. हा, किती वाजता? नाव ऍक्च्युली वेगळं आहे, पण त्यांना आम्ही बंडूदादा म्हणूनच म्हणत होतो. हा, किती वाजता संकल्प घेतला? ते संकल्प करतात, किती वाजता त्यांच्याकडून तो संकल्प घेतला. किती वाजता? ऍक्च्युली आम्हाला त्यांनी 7च्या बॅचला बोलवलं होतं, पण काही लोक अगोदरच गेल्यामुळे ती बॅच फुल भरली ती. मग ते म्हणले नंतरच्या बॅचला तुम्हाला घेतो, त्यामुळे आम्हाला त्यांनी 9:30 वाजता सकाळी संकल्प मिळाला आम्हाला करायला. मग तो तिथून संकल्प करून कन्या भोजन वगैरे सगळं आवरून निघायला आम्हाला 12:30 वाजता. बापरे. 12:30 वाजता निघालो आम्ही, आणि प्रत्यक्ष 1 वाजता चालायला चालू केलं. बरोबर, म्हणजे पूर्ण उन्हात सुरू केलं तुम्ही? उन्हातच चालू झालं. पण पहिल्या दिवशीचा टप्पा 12 किलोमीटरचा असल्यामुळं थोडस आम्हाला ते निवांत होतं. आणि ओंकारेश्वर मधून बाहेर पडलो, आणि पाटील काका म्हणून एक आहेत जे अखंड परिक्रमा ती सेवा करतात. त्यांनी पहिल्यांदा रोडवर येऊन मला अडवलं आणि म्हणले, बाबाजी भोजन प्रसादी लेके जाणे काय असं म्हणले. आणि आम्ही त्यांच्या घरी गेलो. त्यांनी आम्हाला त्या दिवशीचं पहिलं भोजन प्रसादी तिथंच मिळालं. तो खूप आनंद झाला त्या दिवशी. पहिला भोजन प्रसादी बोलवून मिळालं. त्यानंतर मग आम्ही मोरटक्क्यापर्यंत चालत हळूहळू गेलो. फक्त आम्ही त्यात काळजी अशी घेतली की पहिला प्रवास आहे तो नर्मदा किनारीने न करता आम्ही रस्त्यानं केला. पण पहिल्या दिवशीच त्रास होऊ नये म्हणून आम्हाला बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की मी पहिला 12 किलोमीटरचा आहे तो सरळ रोडनं करा, नंतर दुसऱ्या दिवशी मैयाच्या किनाऱ्यानं जायचं. बरोबर. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी मोरटक्क्यावरून निघालेत. मग त्या दिवशी किती किलोमीटरचा प्रवास झाला? सकाळी आम्ही मोरटक्क्यातून निघालो. सकाळी स्नान वगैरे सगळं आवरलं, पूजापाठ आवरला, आणि साधारण ते म्हणले की तुम्ही बालभोग घेऊन निघा आमच्या इथून. थोडा उशीर झाला मला, कारण पुढचा टप्पा पण छोटा होता. कारण त्यावेळेला ग्रहण असल्यामुळं ग्रहणात परिक्रमा करायची नाही असं मला म्हणता नाही का सांगितलं. बरोबर. त्यामुळे आम्ही पहिला टप्पा परत 12 किलोमीटरचा केला. साधारण दुपार 17 पर्यंत आम्ही तिथं पोहोचलो, आणि नंतर तिथं भोजन प्रसाद घेऊन मग तिथं थांबलो आम्ही. त्या दिवशीचा मुक्काम केला, मग पुढच्या प्रवासाला निघालो. काही नियम आहेत ते पाळायला पाहिजेत, मग लोक सांगतात आपल्याला, त्याप्रमाणे केलं. बरोबर बरोबर. तुम्ही परिक्रमा ह्याच्यावरनं सुरू केली, ओंकारेश्वरवरनं, आणि ओंकारेश्वरनं सुरू केल्यानंतर पहिला तुमचा मुक्काम झाला मोरटक्क्याला, आणि दुसरा दिवस कुठे मुक्काम झाला तुमचा? ओके ओके, तिकडे झाला, टोकसरला. ओके. परिक्रमेमध्ये तुमची दिनचर्या कशी असायची? किती वाजता उठायचे? किती वाजता चालू? नियम असा आहे की सूर्योदयानंतर आणि सूर्यास्ताच्या पूर्वी परिक्रमा करायची. बरोबर. लवकर उठून करायची. मग साधारण आम्ही 4-4:30 रोज उठायचो. आंघोळ, पूजा वगैरे, स्नान सगळं आवरून आपलं नित्यक्रम काय वाचन बिचन असेल ते संपवायचं. मैयाचं पूजन, आरती वगैरे सगळे करायचं, आणि 6:30ला दररोज 6:30ला तिथून सुरू करायची परिक्रमा चालायला प्रत्यक्ष. कारण मी आम्हाला एक स्ट्रिक्टली सांगितलं की जे नियम आहेत ते कडक पाळा. कारण लोक पहाटे 4 पासूनच चालायला करतात, असं करू नका तुम्ही. कारण नियम आहे सूर्योदयानंतर सुरू करा परिक्रमा, सूर्यास्तापर्यंत करा, त्याच्यानंतर करू नका. बरोबर. त्याप्रमाणे आम्ही सकाळी
पूजा अर्चा झाल्यानंतर 6:30ला परिक्रमा, तिथं जर समजा चहा वगैरे मिळाला तर तो घेऊन परिक्रमेला पुढे निघत होतो. बरोबर. असं अगदी दुपारी साधारण 9-9:30ला कुठं एखादा आश्रम मिळाला तर कोणतरी बोलवतात बालभोग घ्यायला या म्हणून. बालभोग म्हणजे सकाळचा नाश्त्याला बालभोग म्हणलं जातं. त्याप्रमाणे मग आम्ही तो बालभोग घेऊ पुढं परत साधारण 11:30 पर्यंत ते 11:45 पर्यंत कुठल्या आश्रमात पोहोचेल तिथं थांबायचं. बरोबर. 12-12:30 पर्यंत जायचं नाही. कारण काय होतं, परिक्रमावासी 12-12:30ला आल्यानंतर परिक्रमेमध्ये जे सेवा करणारे लोक आहेत त्यांची फार अडचण होती. ते स्वयंपाक कधी करणार, तुम्हाला वाढणार कधी, मग पुढचं कधी आवडणार. त्यामुळे आम्ही काय करायचो, 11:30ला साधारण 11:30 पावणे-12च्या सुमाराला थांबायचं. थोडं थांबायला लागलं तरी चालेल. तिथं जे भोजन प्रसाद घेऊन 1 तासभर विश्रांती घेऊन पुढच्या प्रवासाला लागत होतो. बरोबर. असा आमचा नित्यक्रम. बरोबर. मग संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालायचा तुम्ही? 6:30 पर्यंत. 6:30 पर्यंत. काही वेळेला मग लवकर पोहोचलो, पुढचं अंतर जर कट होणार नसेल तर मग आम्ही थोडं 5-5:30 पावणे-6 असं थांबायचो. पण 6:30 नंतर शक्यतो आम्ही चालत होतो. बरोबर. परिक्रमा करताना तुम्हाला काही अडचणी आल्या का? परिक्रमा करताना सुरुवातीच्या काळामध्ये खूप अडचणी आल्या. कारण मनात एक भीती असते आपल्याला, काय होईल त्याप्रमाणे. पण जसे जसे दिवस वाढत गेले आणि मैयाशी एकरूप व्हायला लागलो तस तसं मैयाचा आधार आम्हाला खूप वाटायला लागला. आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थानं कुठली अडचण आली तरी ती उभावून मैया नेते हे लक्षात आल्यावर तिथून पुढची परिक्रमा फार सुरळीत व्हायला लागली. बरोबर. सुरुवातीच्या वेळेला वाटायचं की रस्ता आपला चुकेल काय, असं अडचणी यायच्या. कधी काठाना चालायचं, काही वेळेला घाबरल्या येत व्हायचं. पण एक थोडे 8-10 दिवस गेल्यानंतर मैयाचं आपल्यावर कृपा आहे हे जाणवायला लागतो. आणि हृदयातून आतनं भावना व्हायला लागली की मैया बरोबर आहे आपली. ती आईच आहे शेवटी, आणि आई आपली काळजी करते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपली आई, आपल्या जन्माची आई किती काळजी करते, मैया तशीच आहे. त्यामुळे ती तो हो केल्यामुळे पुढं त्रास एवढा झाला नाही. बरोबर. बरोबर. दररोज 20 ते 25 किलोमीटर साधारण तुम्ही नंतर चालत असाल, सुरुवातीला नाही नंतर. मग तेव्हा तुम्हाला काही असं पाय सुजणं किंवा पाय मुरगळणं, कधी पडणं, कधी काय असे काय प्रॉब्लेम आले? थोडस काय झालं, मी सुरुवातीपासून मला चालायची सवय होती खूप वेळ. आणि मी गेले 1.5 वर्ष रोज 10 ते 12 किलोमीटर चालत होतो. बरोबर. परिक्रमा करायची. त्यामुळे मला थोडा तसा फारसा त्रास झाला नाही वैयक्तिक मला. पण खूप लोकांना फोड वगैरे येणे वगैरे होते. दुसरी गोष्ट, मी घरात सुद्धा चप्पल घालत नाही. म्हणजे लोक स्लीपर घालून घरात फिरतात, ते मी करत नाही. माझ्या बागेत मी अनवाणी फिरतो पूर्ण. माझं मोठी बाग वगैरे असल्यामुळे मी त्या बागेत अनवाणी फिरतो. बागेत काम करतो ते अनवाणी करतो. त्यामुळे माझ्या पायाला थोडीशी सवय चांगली होती. त्यामुळे फोड येणे किंवा पाय सुजणे, दुखणे हा प्रकार माझ्या बाबतीत काही झाला नाही. ती मैयाची कृपा आहे खरं. माझं म्हणतो म्हणजे आता व्यवहारात बोलते म्हणून, खरं ते मैयाने करून घेतल्यामुळे खरी त्याची गोष्ट आहे. ते बरोबर आहे. परिक्रमेमध्ये तुम्हाला कोण साधू संत भेटले, त्यांच्याविषयी काय सांगाल? परिक्रमेमध्ये एका ठिकाणी एक महंत भेटले. तो किस्सा असा झाला की दुपारची साधारण त्या दिवशी आम्हाला थोडं आश्रम मिळाला नाही. आणि एक आश्रम होता तो बंद झाला का. मग तिथून आम्ही चालत पुढे आलो, तर 12:15 झाले ते. आणि एक आश्रम तिथं होतं, बोर्ड होता आश्रम आहे म्हणून. पण आत बघितलं तर एकदम छोटीशी अशी झोपडी टाईप होतं आणि छोटंसं मंदिर होतं. मग आता तिथं स्वयंपाक करायला लागणार होता आम्हाला. मग माझ्याबरोबर जे सहकारी काय होते, मी आणि सुनील तर तयार होतो स्वयंपाक करायला. पण ते म्हणले की नको, आपण पुढच्या आश्रमात जाऊया. वरून आतून एक आवाज आला, बाबाजी आओ चाय पी के जाओ. म्हटलं चला 12:30 वाजले, चहा तरी पिऊया जाऊन. हा गेलो, चहा केली, चटई वगैरे आम्हाला टाकली बसायला. आणि बसायला चटई टाकल्यानंतर ते म्हणले बाबाजी भोजन प्रसादी हो गई है? नहीं. आगे क्यों जा रहे हो आप? भोजन प्रसादी लेने का है ना, इधर रुको, हम भोजन प्रसादी आपको देंगे, आप भोजन प्रसादी पाके जाओ इधर से. त्याप्रमाणे आम्ही मग तिथं थांबलो. चहा दिला त्यांनी आम्हाला. नंतर त्यांचा एक शिष्य होता, त्यांनी ती लगेच स्वयंपाक वगैरे स्वतःच बनवला आणि आम्हाला वाढलं. पण त्या स्वयंपाक करत असताना मी त्या महंतांच्या जवळ गेलो. थोडस अगदी छोटीशी झोपडी होती, त्या झोपडीत ते महंत राहत होते. गेल्यानंतर हर म्हटलं बाबाजी, आणि मग नमस्कार करून मी त्यांच्या पायाशी बसलो. आणि बसत असताना ते बोलले की तुम्ही मराठीत बोला तुम्ही, कारण त्यांना मराठी चांगलं येत होतं.
मला आनंद झाला. बाबा मी मराठीतून बोलायला सुरू केलं. मग त्यांनी मला विचारलं तुम्ही कुठून आला वगैरे, महाराष्ट्रातून, सांगलीतून आला, असं सगळं सांगितलं मी त्यांना. तर त्यांची ती मंदिराची अवस्था आणि त्या आश्रमाची अवस्था बघितल्यावर माझ्या मनात कल्पना झाली फार. आणि मी आणि सुनीलनं, माझ्या मित्रांना ठरवलं की असे आश्रम दिसले की आपण त्यांना मदत करूया. पण जाताना आम्ही पैसे इतके नेले नव्हते. त्यामुळे मी काय केलं, म्हणलं की मला तुमचा बाबाजी नंबर देतो आम्ही. मी ते नंबर घ्या. तर ते म्हणले कशासाठी नंबर पाहिजे तुम्हाला. तर ते म्हणलं मी तुम्हाला थोडीशी मदत करणार आहे आणि मी तिकडे गेल्यावर तुमच्या मोबाईल मध्ये बँक अकाउंटला पैसे पाठवणार. म्हणलं थोडी मला इच्छा आहे मदत करायची तुमच्या आश्रमात. तर ते म्हणले एक गोष्ट करा, आजपासून ज्या ज्या वेळेला तुम्हाला एखादा भुकेला व्यक्ती दिसेल त्याला तुम्ही अन्नदान करा. काही जमेल ते करा. ज्या दिवशी तुम्ही अन्नदान कराल त्या दिवशी तुमची मदत मला माझ्या आश्रमाला पोहोचलेली असेल. माझं हे आहे. मग बरंच चर्चा झाल्यानंतर जवळपास ते माझ्याशी अर्धा तास बोलत होते. तर त्यात तिने मला विचारलं की तुम्ही आता अभ्यास काय करताय. तर म्हटलं मी रामचरित मानसचा सध्या माझा थोडासा अभ्यास आहे आणि मी तिची रामकथा ऐकतोय. त्याच्यात थोडस मला अभ्यास जास्त करायचा आहे. तर म्हणे माऊलींचा तुम्ही हरिपाठ वगैरे म्हणता का. तर म्हणलं हो, मी वारकरी संप्रदायात गेल्यामुळं हरिपाठ वगैरे म्हणतो मी. आणि दुसरी गोष्ट म्हटलं, मग ते म्हणले अमृतानुभव तुम्ही वाचला का. तर नाही म्हणले. त्यावेळेला तिने मला सांगितलं की तुम्ही आता इथून गेल्यानंतर अमृतानुभवाचा अभ्यास चालू करा आणि तो करा. म्हणजे त्या एक तिने मला ती हिंट दिली की तुम्ही आता ह्या अभ्यासात पूर्ण रमायला पाहिजे. आणि ते खरं म्हणतं आणि खऱ्या अर्थानं माझ्या थोडीशी जीवनाला कलाटणी मिळाली. ते मी सांगलेला उपदेश इथं आल्यानंतर मी चालू केलं आणि मी पूर्णतः त्यात बुडून झालं. हा खरं माझ्यात झालेला फार मोठा बदल. बरोबर. मला वाटतं. पण इतर लोकांनी सुद्धा मला खूप सांगितलं की तुमच्यात हा झालेला मला. कारण मी बाकी इतर मला कुठला छंद नाही. फक्त अध्यात्मामध्ये मी बऱ्याच गोष्टी वाचन वगैरे करून, आणि माझे पुण्याचे जे रवींद्र दादा पाठक म्हणून आहेत ते रामकथा करतात नित्य नेमानं. त्यांनी मध्ये 12 ज्योतिर्लिंगला रामकथा करायचा संकल्प केला होता. तोही मी पूर्ण 12 ज्योतिर्लिंगला त्यांची रामकथा जाऊन ऐकली. आणि मला त्यात पूर्ण त्या महंतांच्या ह्याच्यामुळे मला मी त्यात डुबून गेलो पूर्ण. त्या महंतांचे मला पण त्यांनी शेवटपर्यंत मला नंबर दिला नाही. आणि ते म्हणले माझं नाव हे आहे, नंबर काय घेऊ नका तुम्ही. बरोबर. परिक्रमेत अजून कोण साधू संत भेटले, त्यांच्या काही आठवणी आहेत का. अजून एक साधू संत भेटले आम्हाला उत्तर तटाला, म्हणजे दक्षिण तटाला शेवटचा काळ होता अगदी तो. आणि आम्ही एका हॉटेलवाल्यानं आम्हाला जेवायला बोलवलं. तिथं जेवण झाल्यावर आम्ही लगेच निघालो तिथून. पुढे आल्यावर एक महंत तिथं होते, ते खूप सेवा करतात परिक्रमावासींची. मग त्यांनी आम्हाला बोलवलं, बाबाजी आओ खाना खा के जाओ. तर म्हटलं भोजन प्रसादी हो गई है तो चाय पी के जाओ. मग एक आत महंत येऊन बसले ते नर्मदा किनाऱ्याचे. तर ते होते. तर मग आम्ही जाऊन त्यांना नमस्कार केला आणि त्यांना म्हटलं महंतजी थोडासा आपसे सत्संग होगा तो अच्छा हो जाएगा. मग त्यांनी सुरुवात केली सांगायला मला परिक्रमा का करायची, कशी करायची. आणि तुम्हाला परिक्रमेमध्ये काही अनुभव यायला हवेत की मैयाचं, ते तुम्हाला अर्थानं खऱ्या अर्थानं मैयाचं दर्शन झालं पाहिजे. मग त्यांनी काय काय अनुभव यावे पाहिजे तुम्हाला ते त्यांनी सांगितलं. आणि अशा पद्धतीनं तुम्ही परिक्रमा पूर्ण करा, म्हणजे तुम्हाला त्याचं खऱ्या अर्थानं परिक्रमा केलेल्याच आहे. तुम्ही शारीरिक एवढं कष्ट घेऊन परिक्रमा करता तर त्याचं फलित होऊ शकतं म्हणले. त्यामुळे त्यांनी जो संदेश दिला आम्हाला तो खूप महत्व दिला. आणि नर्मदा जयंतीच्या वेळेला आम्ही नशिबानं आम्हाला नर्मदा किनारी त्या दिवशी राहायला मिळालं आणि तो सगळा सोहळा बघायला मिळाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही ज्या वेळेला निघालो त्यावेळेला असंच एक महंतनी आम्हाला बोलवलं आणि त्यांनी म्हणलं की फक्त चहा आणि प्रसाद घेऊन जावा, कालचा प्रसाद आमच्याकडे आहे तो बालभोग म्हणून खावा आणि घेऊन जावा तो. मग आम्ही तिथे बसलो आणि आम्हाला खरं लवकर पुढे जायचं होतं. पण त्या म्हणलं एक 10 मिनिटं बसा. तर साधारण 1.5 तास त्याने आम्हाला तिथे बसून मार्गदर्शन खूप केलं. आणि ही असे 2-4 ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन म्हणजे खूप चांगला भाग्य मिळालं आम्हाला खऱ्या अर्थानं. नर्मदा मैया काही गोष्टी करून घेते. त्याचा एक असं की दत्त जयंती होती आणि गरुडेश्वरला त्यावेळेला जायसाठी परिक्रमाची फार आटापिटा करतात. पण मी आणि सुनीलने ठरवलं की मैया करून घेईल त्याप्रमाणे करायचं, आपण आटापिटा काही करायचा नाही. आणि तुम्हाला खरंच सांगतो माझं भाग्य एवढं की दत्त जयंतीच्या दिवशी आदल्या दिवशी दुपारी मी
गरुडेश्वरा पोहोचलो. दुसऱ्या दिवशी त्या दिवशी दत्तजयंतीचा कार्यक्रम केला. दुसऱ्या दिवशी प्रसाद घेतला आणि तिथून निघालो. तीच क्रिया नेमावरला झाली. नेमावरला अमावस्येला प्रचंड मोठी यात्रा असते आणि त्या दिवशी आम्ही नेमावरला तिथं पोहोचलो. दुपारी 12च्या सुमाराला पोहोचलो. त्या दिवशी नर्मदा मैयात स्नान करायचं असं नियम आहे तिथं. आम्ही तिथं जाऊन परत तिथं दुसऱ्यांदा स्नान केलं मैयाच्या पात्रामध्ये आणि तिथं भोजन प्रसादी घेतली आणि पडलो. तिसरं म्हणजे अमरकंटकला ज्या वेळेला आम्ही पोहोचलो त्या दिवशी आमच्या आधी एक पोहोचलेली टीम होती. त्यात मला काही परिक्रमावासी भेटले. ते म्हणले कधी आला? तर म्हणलं आत्ता 5 वाजता आलो आम्ही. तुम्ही कधी आला म्हटलं तर ते म्हणजे आम्ही 2 दिवस इथे येऊन थांबलोय. म्हटलं का थांबला? तर म्हणले उद्या एकादशी आहे आणि एकादशी दिवशी जर मैयाची पूजा केली तर ती फार फलरूप असते. आम्ही न ठरवता ही एकादशी आमची झालेली आहे. असे जे मैया खऱ्या अर्थानं तुम्हाला सुनील आणि मी इतके नशीबवान आहोत. मैयाची कृपा आमच्यावर एवढी मिळाली आम्हाला. हे सगळ्या गोष्टी मैयानं आमच्या न सांगता करून घेतल्या, काही न ठरवता. खऱ्या अर्थाने ही कृपा झाली आमच्यावर. आणि नर्मदा भेटली का वगैरे ह्याच्यापेक्षा ही जी कृपा आहे ना ही घराला नर्मदा आमच्या बरोबर होती याचा आनंद करा. बरोबर. त्यामुळे तुमचं ऑटोमॅटिक नर्मदा माईने त्या वेळेवर त्या गोष्टी करून घेतल्या. परिक्रमा करताना सोबत पैसे ठेवले होते का तुम्ही? तर की ठेवले नव्हते? पहिल्यांदा काय झालं, आम्ही आमचे जे माझ्या बरोबर पहिल्यांदा जे फाटक म्हणून होते ते मी आणि सुनील असं तिघांनी परिक्रमा चालू केली करायला. तर त्यावेळेला ते काय म्हणले काही आश्रम फार त्यांना आर्थिक सहाय्य करावं. तर आपण म्हणलं ना आपण असं करूया की 6,000 रुपये प्रत्येकी काढूया आणि ते ठेवूया आपल्याजवळ एक जण आणि जिथं आश्रमात वाटेल तिथं आपण पावती करत जाऊया. नर्मदेच्या कृपेमुळं हेमंत पाठक आमच्या बरोबर 15 दिवस फक्त चालले. नंतर ते घरी परत आले. त्यांना त्रास झाला म्हणून ते परत आले. आम्ही दोघंच राहिलो. तर आम्ही दोघांनी ठरवल्याप्रमाणे ते पैसे वाटलेच. शिवाय आम्हाला जे परिक्रमेमध्ये दक्षिणा जी मिळत होती ती प्रचंड मिळाली. ती दक्षिणा ती प्रत्येक दक्षिणा स्वतःला न करता ती आश्रमात आम्ही वाटत गेली. त्यामुळे पैसे लागत नाही, पैसे जमा होतात खूप. म्हणजे आमच्या जवळचे पैसे संपले शिवाय आम्हाला जमलेले पण पैसे आम्ही नर्मदा किनाऱ्याच्या आश्रमात वाटून टाकले. बरोबर. त्यामुळे पैसे घ्यायची आवश्यकता नाही. बरोबर. परिक्रमेमध्ये तुम्हाला कधी असं असुरक्षित वाटलं होतं का? म्हणजे कधी कधी आपण चालत असताना लेट होतो, अंधार होतो किंवा भीती वाटते. तसा एक वेळ प्रसंग आला आम्हाला. आम्ही चालत होतो 2 जण आणि आमच्या बरोबरचे बाकीचे लोक आहेत ते वेगळ्या मार्गाने गेले आणि आम्ही बाण होतो त्या मार्गाने जायला निघालो आणि आम्ही दोघंच होतो फक्त. बाण मार्गाने जात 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 गेलो आणि एक ठिकाणी रस्ता संपला. रस्ता संपल्यानंतर तिथे एक मैया होत्या. त्यांना आम्ही विचारलं की आम्हाला असं असं तर ते म्हणजे या शेतातून बांधानं तुम्ही जावा, तुम्ही बरोबर त्या ठिकाणी पोहोचता. आणि साधारण 1.5-2 किलोमीटर शेतातनं गेल्यानंतर पुढे रस्ता नाही, काही नाही. आणि तिथे एक व्यक्ती भेटली आम्हाला. त्यांना म्हणलं असं समजलं तर ते म्हणले ह्या रस्त्याने सरळ जायला लागेल तुम्हाला. आणि त्याप्रमाणे आम्ही परत पुढे गेलो आणि साधारण 5:30, 4:30, 4:45 वाजत आले. ते आम्ही शेतातूनच चालतोय. एक वेळ अशी झाली की एक मुलगा भेटला आम्हाला. तो म्हणला की इथून सरळ पुढे गेल्यावर तुम्हाला रस्ता मिळेल. त्याप्रमाणे आम्ही पुढे गेलो तर एक अशी खोल दरी होती. त्या काठावर आम्ही वरायला तिकडं पलीकडे परिक्रमाशी चालले ते. आम्ही नर्मदेला बरोबर त्यांना आरोळी ठोकली. त्यावेळेस त्यांनी बघितलं ते म्हणजे इकडे येऊ नका, त्या रस्त्यानंच पुढे जावा. मग आम्ही त्या रस्त्यानं परत पुढे आलो. अंधार पडायची वेळ आली, सूर्यास्त व्हायची वेळ आली. बरोबर. आणि एक झोपडी टाईप छोटीशी झोपडी होती. शेत संपलेलं होतं आणि सगळं जंगल टाईप होतं. आणि तिथं गेल्यानंतर सुनीलला म्हटलं आता काय करायचं, दोघंच आहोत आपण. पण नर्मदे मग खूप आरोळी ठोकली, कोण काय येईना. आणि मग एक असा रस्ता मला छोटा दिसला म्हणून मी त्या खाली दरीत उतरलो झाडीत. पुढे गेलो तर तिथं भयानक दिसत होतं. मग मी परत वर आलो. सुनीलला म्हणलं येऊ नकोस. परत नर्मदे म्हणून आम्ही नर्मदे किनाऱ्याच्या मैयाच्या दिशेनं मागं अचानक एक माणूस आला. त्यावेळेला आम्ही प्रचंड घाबरलो होतो. दोघांना घाबरलं फक्त आम्ही एकमेकांना दाखवत नव्हतो पण आतून पूर्ण घाबरलेलो होतो.
आणि त्याला काय म्हणलं, अगदी काय झालं तर ही जी झोपडी दिसते तिथं आपण राहूया आणि सकाळी मार्गक्रमण करूया, कारण अंधार पडायची वेळ आलेली. तुम्हाला सांगतो तो माणूस कुठून आला कसा आला काही कळलं नाही आम्हाला. आणि तो आमच्या मागून उभा राहिलेला मला दिसला. असं झटकन सुनील थोडं वाढत आणि कोणतरी माग आहे. आम्ही दोघं बोललो तर ते व्यक्ती, पण त्याला आम्ही बोलतोय ते काही कळत नव्हतं. मग त्यातून हिंदीत तोडकं मोडकं त्यांना कळलं. ते थोडस आम्हाला त्यांनी सांगितलं की एक अशी पाईप होती छोटीशी, त्या पाईपला धरून तुम्ही पुढे जावा, तिथे तुम्हाला एक बाबाजी भेटतो. त्याप्रमाणे आम्ही त्या उतार होता खूप, त्या पाईपला धरत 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 खाली आलो तर तिथे तुरीच्या शेत होते आणि त्या शेतात अंधारा रात्री एक व्यक्ती, वयस्कर व्यक्ती शेतात खुरपणीच काम करतो. मग मी त्यांना नर्मदे हर म्हणलं. नर्मदे हर म्हणल्यावर ते म्हणले बाबाजी यहाँ किधर आए हो आप? म्हणलं ऐसा ऐसा हमारा रास्ता हुआ है, ठहरो आप ऐसा करो इस रास्ते से, तुरीचं शेत होतं त्या तुरीच्या मधल्या ह्याच्यात तुम्ही सरळ जावा, एक रस्ता जाईल, तिथं गेल्यानंतर तुम्हाला कच्चा रस्ता लागेल, तिथून पुढे जावा आणि तिथे गेल्याने एक चौक आहे, त्या चौकात पक्का रस्ता आहे, तिथून तुम्हाला रस्ता मिळेल. बरोबर. तुम्हाला सांगतो आतून एवढे घाबरलो आम्ही की काय प्रश्न, पण ती मैया भेटती का, तर हे उदाहरण होती. एका दिवशी 2 लोकांनी आम्हाला असं दर्शन दिलं. ते बाबाजी इतके वयस्कर होते तुम्हाला सांगतो, खूप म्हणजे मला फार त्यांचे नमस्कार आम्ही केले आणि तिथून निघालो पुढे. कच्चा रस्ता लागला, तिथून कच्च्या रस्त्यानंतर पुढे कोणी विचारायला नाही, अंधार पडायला सुरू झाला का. आणि तिथं गेल्यानंतर पक्का रस्ता लागला, पण तिथे 4 रस्ते. आता परत कुणाला बसायचं, विचारायला कोण नाही, म्हणून आम्ही तिथं परत नर्मदे हर म्हणून जोरात आढळ टाकली. तर तिथं युपी वाल्याने एक आश्रम काढला आणि त्या आश्रमाच्या गच्चीवर एक बाबाजी काहीतरी वाळत घालायला म्हणून गेले होते. त्यांनी बघितलं नर्मदे हर आणि तिथून हात असा झेंडा आला होता आम्हाला आणि ते म्हणले की इधर राहू इधर राहू. मग त्यांच्या पुढेवरून आम्ही त्या गेलो, त्या युपीच्या आश्रमात पोहोचलो. पण त्या दिवशी आम्ही पूर्ण म्हणजे घाबरून गेलो होतो. फक्त एकच की तुम्ही आम्ही दोघांनी एकमेकाला घाबरायचं सांगितलं नाही. आणि पहिल्यांदा अक्षरशः तुम्हाला की नाही त्या मंथनी गेल्यावर आम्ही थोडं त्यांचं बोलणं खाल्लं मंथनचं, ते असं करू नका म्हणजे. तर मी म्हटलं असं असा म्हणजे रस्ता चुकल्यामुळे आम्हाला उशीर झाला, पण आम्ही हे करणार नाही म्हणजे इथं काळजी घेतो. हा फार मोठा अनुभव होता. परिक्रमा तुम्ही जर ग्रुपनी केली तर ग्रुप शेवटपर्यंत टिकतो का, त्याचा काय तुम्हाला अनुभव आलाय का? तुम्ही तर दोघांनी सुरू केली होती, तिघांनी. ह्याच्यामध्ये लोकांनी त्याचा अवलंबर पार केलेला आहे. हा, आपली चूक दाखवण्यासाठी लोकांनी केलेला अवलंबर आहे असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. बरोबर. कदाचित चुकीचं असेल, पण मी तुम्हाला सांगतो, आपण मैया म्हणतो तिला, ती आई आहे आपली. तुम्ही मला सांगा कुठल्या आईला आपली 2 मुलं वेगळी व्हावी असं वाटेल? आज मी, माझा जो मित्र सुनील आणि मी होतो, आम्ही दोघं भाऊ होतो. का तर ते मैयाचे 2 पुत्र होतो, म्हणजे आम्ही दोघंही भाऊ झालो होतो. बरोबर. तर कुठल्या आईला असं वाटेल की आपले 2 पुत्र वेगळे व्हावे? बरोबर. तर ते चुकीचं आहे. तुमचा अहंकार तुम्हाला त्यापासून विभक्त करत असतो. तर खरं तर आपण नर्मदा परिक्रमा कशासाठी, समर्पण, शरणागती, अहंकार तुटण्यासाठी जातो आणि तिथंच आपला तुटत नाही म्हणून तुमची ताकद तुटत होती. तुम्हाला खरं सांगतो, आम्हीचं एक मूर्तिमंत उदाहरण असं आहे की परिक्रमात उचललेल्या दिवसापासून संकल्प पूर्ती करेपर्यंत, घरी येईपर्यंत 5 मिनिट सुद्धा आम्ही दोघं एकमेकापासून विभक्त झालो नव्हतो. बरोबर. आणि याचा एक अनुभव तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी आमची परिक्रमा पूर्ण झाली आणि संकल्पपूर्तीसाठी आम्ही गुरुजींच्या घरी थांबलो होतो, त्यावेळेला गुरुजींच्या घरी एक गुजराती मैया आल्या. त्या रामकृष्ण परमहंसांच्या शिष्या होत्या आणि त्या म्हणल्या की परिक्रमेमध्ये असं एकत्र होऊ शकत नाही. मी मैयाने म्हटलं थोडस मी क्षमा मागून तुम्हाला एक प्रार्थना करतो की तुम्ही असं मैयावर ब्लेम करू नका, मला फार वाईट वाटतं म्हणून माझ्या डोळ्यात पाणी येतं की मैयावर तुम्ही ब्लेम करू नका. आपल्या अहंकारासाठी तुम्ही मैयावर ब्लेम करताय म्हणलं. मैया कधी तोडत नाही म्हणलं. आम्ही दोघं आहोत. मूर्तिमंत उदाहरण आहे आमचं तुमच्या समोर की आम्ही एकही दिवस 5 मिनिटं सुद्धा बाजूला झालो नव्हतो. तर कृपया तुम्ही सुद्धा हे प्रबोधन लोकांना करा की आहे तुम्ही चुकीचं बोलताय. कारण काय होतं, लोकांचे अहंकार उफाळून येतात म्हणून ते पटत नाही. बरोबर. हा खरंच आहे, माझा त्याच्यावर विश्वास नाहीये. बरोबर. असं माझं तर म्हणणं. जे दोघांचे जे अहंकार एकमेकाला क्लॅशेस झाल्यामुळे तो ग्रुप तुटत असतो, त्याचा मैयाशी काही संबंध नाहीये. लोक ते मग मैयावर ढकलतात की मैयाने आम्हाला वेगळं केलं, असं नाहीये.
तर आपापसात त्यांचं न पटल्यामुळे ते वेगळे राहतात असं. हो. कारण किती मैत्री असली तरी 1-2 दिवस आपण भेटणं आणि 3 महिने एकत्र चालणं याच्यामध्ये भरपूर फरक आहे. तर असं आहे. तुम्हाला प्रवासात काही अनुभव तिकडच्या लोकांचे आले त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? हो, तिकडची एक लोक. खूप छान अनुभव आला मला. तिकडची लोक प्रेमळ आहेत आणि नर्मदा मैयाबद्दल प्रचंड प्रेम आहे त्यांच्या मनात, भावना चांगली आहे फार. एक वेळ असं झालं, सातारचे एक नवरा बायको आमच्या बरोबर आम्हाला जॉईन झाले ते, ती दोघं आणि आम्ही दोघं असे 4 जण आम्ही चाललो. सातारचे ते युपी आश्रम सांगितलं ना, तिथंच आमची भेट झाली. मराठी बोलतात ते म्हणल्यावर ते आले कुठून आलाय तर म्हणलं सातारहून आलोय मी. म्हणलं मी सांगलीहून आलोय आणि असे त्या बाहेर वाशिम सांगलीच्या होत्या, त्यामुळे आमचा आणखी जवळ झालं आणि ते आम्ही चौघं होतो. तर एक असं झालं होतं की काही कारणानं 1-2 आश्रम बंद झाले आणि त्या दिवशी दुपारची भोजन प्रसादी आम्हाला मिळाली नाही आणि त्या दिवशी आमच्याजवळ काहीच खायला शिल्लक नव्हतं. थोडासा गुळ आणि शेंगदाणे होते, बाकी काही नव्हतं. पाणी संपत आलं आणि आम्ही एका असं शेतातून चाललेल्या एका झाडाखाली बसलो होतो आणि थोडंसं पाणी होतं ते आम्ही सगळेजण घोडघोडभर पाणी पिलो. गुळ शेंगा खाल्या. पाठीमागून काही परिक्रमा आले, त्यांना आम्ही थोडं पाणी मागितलं, त्यांनी थोडंसं त्यांच्या कमंडलचं पाणी आम्हाला दिलं. तोपर्यंत एक मोटरसायकलवर विनोद भाई म्हणून एक ग्रस्त आले. ते त्यांच्या मागे एक त्यांचा कामगार बसलेला होता आणि ते शेतात चालले. त्यांना मी थांबवलं. नर्मदे घर म्हणल्यावर ते थांबले. मी म्हणलं बाबाजी हमको पाणी चाहिए पीने के लिए. तर ते म्हणले इथं पाणी कुठे मिळणार नाही तुम्हाला, त्यामुळं तुम्हाला इथं शेजारी गाव आहे तिथंच जावं लागेल. आणि ते ग्रस्त पुढे गेले निघून. थोड्या वेळात त्या कामगाराला सोडून शेतातल्या कामाची सगळी सूचना करून ते परत आले माझ्याजवळ आणि आले नर्मदे म्हणले बाबाजी आपका भोजन प्रसादी हो गई क्या? नाही. त्यांनी तिथूनच घरी फोन केला आणि त्यांना सांगितलं की 4 मूर्ती आ रहे भोजन पका. मग मी त्यांना म्हटलं की 12:30 झालेले आहेत, तुम्ही फक्त डाळ खिचडी केली तरी आम्हाला चालेल म्हटलं. नाही तुम्ही निवांत तिथं विश्रांती घ्या थोडं आणि थोड्या वेळाने निघा आणि अमुक गाव लागतं तिथं विनोद भाईंचं घर कुठे विचारा, तिथं तुम्ही माझ्या घरी या, तुम्हाला पटणार नाही. आणि ते थोडं मोटरसायकलवर पुढे जाऊन तिने परत पाणी आणून दिलं आम्हाला. पाणी मिळून आम्ही तिथं पाहिलं आणि मग आम्ही 4 जण गेलो, त्यांच्या घरी गेलो. खरं तुम्हाला सांगतो डोळ्यातून पाणी आलं आमच्या. त्या ग्रस्तानी घरी त्यांची मिसेस आई आणि त्यांनी सगळा स्वयंपाक केला होता. पोळी भाजी आमटी भात पापड लोणचं सगळं सार संगीत जेवण बनवलं. आम्हाला सगळ्यांना वाढलं. स्वतः ते मैयाच्या दोघी आम्हाला वाढत होते आणि नंतर त्यांनी बाहेरच्या बाजूला अशी चटई टाकली आणि तिथं म्हणले बाबाजी इथं चटईवर तुम्ही विश्रांती घ्या आणि चहा घेतल्याशिवाय जायचं नाही. आणि त्या ग्रस्तानी 4 वाजता आम्हाला चहा पाजला. मग मी विनोद भाईने म्हटलं तुम्ही एवढं कसं काय तुम्हाला? तर ते म्हणले खरं सांगू का, आमचं तर नर्मदा मैयावर प्रेम फार आहेच. हे आमचं वैभव दिसते ते मैयामुळे आहे आणि माझे वडील परिक्रमावासी होते आणि ते 1 वर्षापूर्वीच वारले. जाताना तिने आम्हाला सांगितलं की कोणी परिक्रमावासी भेटले तर त्यांना बिना हे करता तुम्ही पाठवू नका. त्याप्रमाणे मी मला ज्या वेळेला परिक्रमावासी भेटतात त्यावेळेला मी त्यांना घरी आणतो जेवण पाहिजे. तर 4 वाजता तिने आम्हाला उठवलं, चहा पाजला आणि ते स्वतः आमच्या बरोबर गावाच्या बाहेर एका वेशीपर्यंत आले आणि त्यांनी सांगितलं की आता रस्त्यानं न जाता मी सांगतो त्या मार्गाने जावा, हनुमाचं मंदिर भेटेल तिथे तुम्हाला मुक्कामाची सोय होणार आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला शॉर्टकट दाखवला. तिथून आम्ही मग त्या हनुमानच्या मंदिरापर्यंत गेलो आणि मग तिथं रात्रीचा मुक्काम केला. तुम्हाला सांगतो त्या मैयाने आम्हाला अक्षरशः आणखी सुद्धा म्हणत होते तुम्हाला तुमच्या बरोबर काय देऊ का? म्हणलं मैया काही नको, हे केलं तेच भरपूर केलं. तुम्हाला तर असे प्रसंग खूप आले जेणेकरून त्या लोकांच्या प्रेम परिक्रमावासींच्या बद्दल फार आहे आणि ते खरं आपण जपायला पाहिजे आणि ती शिकवण घेऊन इकडे आल्यावर आपण त्याप्रमाणे वागायला पाहिजे अशी आमची मनोमनी मी इच्छा असलेली लोकांना सांगतो. तुम्हाला सांगतो परिक्रमा करून आल्यानंतर मिसेसनं मला ज्या वेळेला ओवाळून वगैरे आत घेतलं आणि त्या दिवशी मला तिने सांगितलं तर तिला म्हणजे इथून पुढं आपल्या घरात कोणी आलं काहीतरी खाल्ल्याशिवाय आणि हे केल्याशिवाय परत पाठवले. त्याप्रमाणे आज अखेर मी कोणी माझ्या घरी आलं तर त्यांना परिक्रमा असे आला असं समजून नर्मदे मैयाचं दूध आला म्हणून आम्ही त्याला काही चहा कॉफी खाणं जेवणाच्या वेळेला तर जेवायसाठी तयार करून भोजन करून आम्ही वाटतो. इतके आम्ही आमच्यात बदल करून घेतला. हे फार प्रेम आहे त्या लोकांचं. असे बरेच प्रसंग आम्हाला जाणवले. एका ठिकाणी दिंडोरीच्या शेजारी थोडस पुढे आल्यावर एक आश्रम
नाहीये तिथं, आणि एक पार आहे, त्या पारावर त्या दिवशी आम्हाला मुक्काम करायची पाळी आली. तर तिथून एक मैया आल्या आणि त्या म्हणल्या थांबा, इथे एक रूम आहे, ती ओपन होती का बघती. तर ती ओपन झाली नाही. तर त्यांनी काय केलं असेल, एक खिडकी उघडली, त्या खिडकीतून आत गेल्या आणि आतली कडे काढून ते आम्हाला साफ करून जागा दिली. मग त्या ठिकाणी अशी परिस्थिती होती की तिथं पाण्याची दुर्भिक्ष होतं फार. मैया तिथून लांब होती आणि डोंगर भागातलं गाव होतं, खेडेगाव होतं. तर साधारण 1.5 किलोमीटरवरून पाणी हापशाच आणायचं होतं मला. मग ते म्हणले भोजन प्रसादी तुम्हाला स्वतःला बनवायला लागेल. मग ठीक आहे म्हणलं, आम्हाला शिदा द्या, आम्ही बनवतो. पण शिदा दिला तर ते म्हणले लाकडं तुम्हाला जाऊन जंगलातून घेऊन यावी लागतील. मग आमचे सहकारी म्हणले की ठीक आहे. तर त्यावेळेस मी आणि सुनील त्यांना काय म्हटलं, आम्हाला थोडासा चहा बनवून द्या, फक्त आम्ही त्याचे पैसे देणार तुम्हाला, कारण त्या फार गरीब होत्या. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना चहा करायला सांगितलं. सगळ्या आम्ही 4-5 जण परिक्रम असेल, सगळ्यांना चहा दिला आम्ही. आणि मैयाना म्हटलं, मैया तुमचं दुकान किती वाजेपर्यंत चालतं. तर ते म्हणले साधारण 7:30 पर्यंत चालतं. मैया मग आमची विनंती आहे, मी तुम्हाला गॅसचे पैसे देतो, फक्त स्वयंपाक करायसाठी मला हे द्या, शेगडी द्या तुमची, मी त्याचे तुम्हाला चार्ज देतो. म्हटलं काय वाटलं मैयाना कुणास ठाऊक. म्हटलं की ठीक आहे चालेल. आणि चहा पिऊन आणि थोडस त्यानं म्हटलं आम्ही आरती वगैरे आवरतो सगळं आणि येतो, आणि मग भोजन प्रसाद करतो. आम्ही सगळं स्नान, हातपाय धुवून त्या ओढ्यावर जाऊन हातपाय धुवून आलो आणि पूजा अर्चा केली आणि आम्ही त्यांच्याकडे आलो. तर मैया म्हणल्या की बाबाजी आप बैठो, मैच भोजन बना की. आणि तुम्ही पटणार नाही, त्यांनी आम्हाला मग शेंगाने उडायला, गोवारीच्या शेंगाने उडून आम्ही त्यांना दिल्या आणि पूर्ण सगळा स्वयंपाक त्यांनी परत केला ना आम्हाला वाढलं. मग सगळे जेवण करून बाहेर गेलं. सुनीलला म्हणलं मैयाना आपण काहीतरी देऊया राव. मग त्याप्रमाणे आमच्या दोघांचंही बोलणं असायचं कायम. मग दोघांनी आम्ही ठरवलं आणि मी त्यांना थोडीशी दक्षिणा दिली, घेत नव्हत्या. मैया म्हटलं हा मैयाचा प्रसाद आहे, तुम्ही घ्या अशी माझी इच्छा आहे. मग त्यांनी ते नाही म्हणत होतं तरी घेतला. पटणार नाही तुम्हाला, नाही नर्मदा माई किती काळजी आपली करते. तिथून पुढचा भाग पूर्ण डोंगराळ आहे आणि तिथं काही मिळत नाही, ना आश्रम ना काय. मग सकाळी उठल्यावर त्या म्हटल्या की चहा घेऊन जावा तुम्ही, मी सकाळी लवकर तुमच्यासाठी लवकर येते आणि चहा बनवते दुकानात. त्यांनी तुम्हाला पटणार नाही भरपूर चहा केला, 2-2 कप प्रत्येकाला चहा केला. आणि साधारण एवढे लांब असे टोस्टचे 2 पाकिट फोडले. म्हणजे पूर्ण पाकिट संपवायचे तुम्ही आणि मग निघायचं. अक्षरशः आमच्या. आणि त्यांनी मग ते पाकिट घेऊन आम्ही खाऊन निघालो होते. तुम्हाला पटणार नाही, बालभोग नाही, काय नाही, काय नाही. साधारण 11:15च्या सुमाराला भूक लागली पोटात, पण काही जवळ नाही. मग एक साधी छोटी टपरी दिसली, तिथं आम्ही बसलो. कारण आमच्या मागचे 2 परिक्रमा असे यायचे होते, त्यात एक वयस्कर 2 ग्रस्त होते. सुनीलला म्हणलं आपण इथे बसूया, थोडं ते येईपर्यंत थांबूया, सगळ्यांना घेऊन जाऊया आपण, कारण इथून सगळा पूर्ण डोंगर चढायचा आपल्याला आणि आपल्याला भोजन नाही. कुणाला काय झालं तर आपलं कमंडलू वगैरे सगळे भरून घेते पाण्यानं. आणि त्या मुलाला म्हटलं तुझ्याकडे बिस्किट हे पुढे काय, तो म्हणला फक्त माझ्याकडे 4च बिस्किट. 5 वाले ते 4चे पुढे घेतले आणि सगळ्यांना एक बिस्किटचा खाल्लं. आणि आम्ही दोघं ते लोक याची वाट बघत होतो. तेवढ्यात एक मोटरसायकल म्हणून बाबाजी आले आणि मला म्हणले बाबाजी आपकी सेवा करने के लिए मैं हाजिर हूं असं म्हणले आणि मोटरसायकल लावली. आणि ते मोटरसायकलवरनं तुम्हाला सांगतो अशी डिश घेऊन त्यामध्ये सगळं साहित्य खाण्याचं सगळं भरलं होतं आणि ती प्लेट आम्हाला दिली. मग त्यांना म्हणलं आम्ही दोघात एक करतो. नाही म्हणले, प्रत्येकी एक प्लेट घ्या म्हणले. त्यांनी ते सगळं दिलं, पोट भरलं माझं. त्यांना म्हणलं बाबाजी तुम्ही कसं काय, तर म्हणले माझी नेमकी गुरुवार आहे आज आणि माझी गुरुवार दुकानची सुट्टी असते, मला इतर विषयी व्यवसाय होत आहे, मी आज सकाळी लवकर निघतो आणि जेवढे परिक्रमा असते या रस्त्याला भेटतात त्यांना सगळ्यांना मोटरसायकलवर देत फिरतो. पटणार नाही, आम्ही 5 जण लोक होतो. 5 जणांना त्यानं ते प्लेट भरून सगळं दिलं. जेवण झालं आमचं. ते रात्री डायरेक्ट आम्ही संध्याकाळी एका आश्रमावर गेलो, तिथंच आम्हाला भोजन प्रसाद रात्रीची. पण ह्या ग्रस्तांनी मग किती प्रेम त्या लोकांचं असते बघा तुम्ही, खूप प्रेम असते. त्या लोकांचे खरंच प्रेम आहे. आपल्याकडे त्या मनानं काहीच होत नाही. तिथं खूपच लोक प्रेम करतात किनारचे. असे भरपूर अनुभव असे सांगायला म्हणजे किती सांगून की लोक असं होतात. कधी असा अनुभव आला का की आश्रमात गेल्यानंतर काही ठिकाणी महंत असतात ते आपल्याला ओरडतात आणि काही ठिकाणी महंत एकदम स्वागत करतात आणि काही ठिकाणचे महंत आपल्याला ओरडतात, असा कधी काय अनुभव आला? हो आला एक ठिकाणी तसा अनुभव.
थोडस काय झालंय, परिक्रमाशांची संख्या वाढल्यामुळे थोडे मन सुद्धा कंटाळीत सेवा देईल. बरोबर. त्यामुळे जर तुम्ही जर उशिरा पोहोचला, एक ठिकाणी आम्हाला साधारण बघा 1 वाजता पोहोचायला झालं, किनाऱ्याला चाललो होतो आम्ही, बरोबर. आणि आश्रमच भेटेल. शेवटी एक ठिकाणी आम्हाला सांगितलं की हा किनारा चढून वर गेल्यावर तुम्हाला एक आश्रम आहे. तिथे एक पुराण जुनं शिवाचं मंदिर होतं, तिथं आम्ही गेलो. तिथं गेल्या गेल्या ते महंत तिथले काय म्हणले, भोजन प्रसादी खतम हो गई है, अभी भोजन प्रसादी नहीं मिलने वाली. ठीक आहे म्हणतात, मग बना के खाओ, हे म्हणणार आधार आला. मग त्याप्रमाणे आम्ही मग लगेच जगणं तयार. पण त्याच्या आधी आम्हाला त्यांनी एवढं सुनावलं, 1:30 वाजता कशासाठी आला, मागच थांबायचं. पण आता त्यांना काय सांगायचं की आम्हाला आश्रमच मिळेना तर काय करणार आम्ही, आणि नदीच्या काठानं पार होतं, त्यामुळे चालण्याचं स्पीड पण होत नव्हतं, कारण 1.5 किलोमीटर सुद्धा तासी स्पीड पडत नव्हतं आमचं. त्यामुळे खूप उशीर झाला होता. 1 वाजता त्यांनी आम्हाला साहित्य दिलं. ते सगळं साहित्य दिल्यानंतर मग ते म्हणले जायच्या वेळेला सगळं साहित्य स्वच्छ धुवून माझ्याकडे ताब्यात द्यायचं, मगच जायचं. त्यानंतर आम्ही ते मटारच्या शेंगा सोलून पोळ्या भाजी करून आम्ही सगळ्यांनी तो प्रसाद घेतला. त्यांना थोडा प्रसाद दिला आणि मग ते सगळे भांडी सगळे त्यांच्या ताब्यात दिलं आणि 3 वाजता तिथून परत निघाला. तर मानता ओरडले आमची. असे काही ठिकाणी थोडे म्हणते, पण काही ठिकाणी तर खूप प्रेमानं करतात. आपल्याकडच्या लोकांना थोडीशी परिक्रमावासींना काय सवय, तयार करायचं म्हणलं, जर समज तुम्ही तिथं गेला आणि तिथं ते म्हणते की आम्ही शिदा देतो, तुमचं तुम्ही वरून खायचं आहे, तर परिक्रमावासी पुढे निघून जातात. एक ठिकाणी असा अनुभव आला मला. संध्याकाळी एका मंदिरात आम्ही थांबलो आणि ते म्हणले की बाबाजी आपको खाना पका के खाणे आहे. ठीक आहे, हम पूजा पाठ बनाते और करेंगे. मागून 8-10 लोक आले परिक्रमावासी. त्यांना सांगितल्यावर त्यांनी तिथं लावलेलं असं गुंडाळून पुढे निघून गेले. आणि मग 7 वाजता 7:15 वाजता आमची पूजा अर्चा झाल्यावर त्या महंतना मी भेटायला गेलो. महंत म्हटलं आम्हाला थोडस शिदा द्या, आम्ही खिचडी करून खातो. तर नको म्हटलं, तुम्ही बसा विश्रांती घ्या, मी खिचडी बनवा लागलो तुमच्यासाठी. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की परिक्रमावासी जर बनवायचं असेल तर पुढे निघून जातात, तुम्ही थांबला बनवतो म्हटला म्हणून मी तुमच्यासाठी मीच बनवणार आहे, मी कुणाला बनवून देत नाही, मी स्वतःच बनवतो. आणि तुम्हाला सांगतो त्याने अगदी अप्रतिम खिचडी आम्हाला बनवून पोटभर खिचडी वाढून त्या दिवशी गेलो. सकाळी उठल्यावर नंतर चहा सुद्धा करून आम्हाला दिला. म्हणजे काही लोक परिक्रमावासी चुकतात, त्यामुळे महंत कवळतात, नाहीतर खरं महंत हे प्रेमळच असतात. बरोबर. परिक्रमा करताना कधी असे क्षण आले का की तुम्हाला असं वाटलं अर्धवट थांबवावी, आता आपल्याने होत नाही काय? होत नाही म्हणजे एक असा अनुभव माझ्या बाबतीतच झाला. समुद्र किनारा पार करून, म्हणजे समुद्र तट आम्ही पार करून उत्तर तटाला आलो आणि तिथं आल्यावर पाण्यामुळे तुषारामुळे कपडे सगळे भिजले, ते चिकट अंग झालं. तर सकाळी आंघोळ करून निघालं तर तरी सुद्धा अंग चिकट होऊन गेलं. तर मग तिथं पलीकडच्या तटाला गेल्यावर तिथं बालभोगची वगैरे चांगली सोय केलेली होती. मग तिथून पुढे आम्ही साधारण 3-4 किलोमीटर चालत आला एक आश्रम लागतो. तिथं भोजन करण्यासाठी आम्ही थांबलो तिथं. तर तिथं तिने पाण्याची व्यवस्था करून ठेवली. तिथे त्यांना माहिती होतं परिक्रमेचे सगळे आंघोळ करतात. आणि मग त्याप्रमाणे आम्ही आंघोळीला गेलो आणि तिथं थोडं शेवाळलेलं होतं आणि माझा त्याच्यावरून पाय घसरला. मी पडतो हे लक्षात आलं, मी सावरलो, परत दुसरा पाय घसरला आणि मी कमरेवर इतक्या जोरात आपटलो की मला 2 मिनिटं माझ्या डोळ्यापुढे काजवे चपकले, अंधार आला. आणि मग मी तिथून उठलो तसाच आणि मग आंघोळ वगैरे आवरली, कपडे कसे तरी धुतले आणि रूमवर आलो. आणि ते सगळे सगळे मी बाकी परिक्रमाचे कुणाला, ते सातारचे जे माझ्याकडे नवरा बायको होते त्यांना काय मी बोललो नाही. सुनीलला फक्त मी म्हटलं थोडं असं असं झालंय बाबा. मग भोजन प्रसाद घेऊन आलो आणि एक अर्धा तास आमची विश्रांती घ्यायचं ठरलं तिथे. त्याप्रमाणे ठरलं. मैयाला प्रार्थना केली, महाराजांना प्रार्थना केली, महाराज तुम्ही कराल तसं, इथून जावं म्हटलं तर मी परत जायला तयार आहे, तुम्ही म्हटला पुढे जायचंय तर मी पुढे जायला तयार आहे, तुम्ही ठरवा, मैयाने तुम्ही ठरवून करा त्याप्रमाणे मी तयार आहे. आणि तुम्हाला सांगतो मी त्या दिवशी पहिल्यांदा एक पेन किलर गोळी खाल्ली आणि सुनील म्हटला की मी थोडस माझ्याकडे ते आहे ते आपण कमरेला तुझ्या लावतो मी, आणि थोडीशी विश्रांती घेतली आणि स्टार्ट केलं चालायला. नामस्मरण करत चाललो होतो मी. सुवा म्हणून एक गाव आहे, तिथं पोहोचायला मला 6:30 वाजले संध्याकाळचे. आणि आश्रम आल्यावर मला चालताना तुम्हाला सांगतो कुठंही पेन होतो असं जाणवलं नाही मला. मी कमरेवर जोरात पडलो असं जाणवलं नाही. आणि 16 आश्रमात गेलो
आणि तिथं थांबल्यावर ते म्हणले की महंत म्हणले की वरती तुमची सोय केलेली आहे मी. आणि तो जिना चढताना मला जाणवलं की आपली कंबर दुखते. आणि मग मी वर गेलो, विश्रांती घेतली. आणि पण मी महाराजांना प्रार्थना करत होतो, महाराज तुम्ही काय कराल त्याप्रमाणे, मैया करेल त्याप्रमाणे मी तयार आहे. आणि तुम्हाला सांगतो, म्हणलं जातं की मैया रात्री परिक्रमावासी जिथं जिथे विश्रांती घेतली, मैया ती आणि सगळ्यांच्या अंगावर हात फिरून जाते. त्याप्रमाणे तिथं झोपलो मी. सकाळी उठलो तर माझी कंबर दुखते हे मला जाणवत सुद्धा नव्हतं. तिथून मी तसा पूर्ण प्रयास केला. म्हणजे हे मैयानं माझी परीक्षा बघितली. देहबुद्धी विसरायसाठी तू आलायस का देहातच अडकतोय, कारण माझ्या आत्मबुद्धीकडे प्रवास चालू आहे. तर त्याप्रमाणे मी ते परीक्षेत पास झालो खरं तुम्हाला सांगतो. आणि मी माझा स्वतःचा मोबाईल वापरत असल्यामुळे काय झालं, माझ्या मोबाईलला आयडियाचं कार्ड होतं आणि माझा मित्र जो सुनील होता त्याच्याकडं जिओचं कार्ड होतं. म्हणजे त्याच्या मोबाईलला रेंज होती, माझ्या मोबाईलला रेंज नव्हती. त्यामुळे माझा मोबाईल पूर्ण त्या बंद. मी फार कमी बोलत होतो परीक्षेमध्ये आणि पूर्ण मी नामस्मरण करत चालत होतो. त्यामुळं खऱ्या अर्थानं देहबुद्धी विसरायसाठी जो मार्ग आहे, रामदास स्वामींनी सांगितल्याप्रमाणे देहबुद्धीची आत्मबुद्धी करावी, त्याप्रमाणे तो प्रवास खऱ्या अर्थानं माझा त्या परिक्रमेत होत होता. आणि ते तिथं मात्र मला तेवढीच एक फक्त माझ्या पूर्ण परिक्रमेमध्ये माझ्याकडून झालेली. बरोबर. परिक्रमेमध्ये तुम्हाला कोण गूढ व्यक्ती भेटली का? म्हणजे नंतर असं वाटलं की हा माणूस होता, अचानक कुठून आला, किंवा देवानीच पाठवलेला माणूस आहे, असं कधी वाटलं का? खरं तुम्हाला आपण ओळखतच नाही. ज्या दिवशी आमचा रस्ता चुकला तर त्या दिवशी त्या माणसाला आम्ही वाकून नमस्कार नाही, त्याच्या पायावर डोकं ठेवायला पाहिजे, पण ते आमच्या हातून झालं नाही. बरोबर. कारण आम्ही देहबुद्धीत अडकलेलीच माणसं आहोत, त्यामुळे ते झालं नाही आमच्यावर. पण ज्या वेळेला मी आश्रमात पोहोचलो आणि स्वतः चिंतन करत बसलो, त्यावेळेला मला जाणवलं की मैया येऊन गेली पण आपण नाही ओळखू शकलो नाही. असाच एक प्रसंग झाला होता. आम्ही दोघंच होतो आणि थोडासा रस्ता आमचा चुकला आणि आम्ही असं एका गावाच्या शेजारी आलो. आणि आता काय करायचं, तिकडे लोक तर दिसतात पण रस्ता दिसत नव्हता, कारण तिथं पुढं सगळं असं नदीसारखी ऍक्च्युली मैया नव्हती, ती दुसरी नदी कुठली तरी मिळत होती. तर सांगतो तुम्हाला, एक मुलगी छोटीशी, साधारण एक 5 वर्षाची मुलगी असेल, तिनं तिथून आरोळी ढुकली, नर्मदे हर नर्मदे हर बाबाजी रुको. आम्हाला काय वाटलं, तिकडची मुलं चॉकलेट घ्यायसाठी येतात किंवा बिस्किटचा पुडा एखादा मिळते म्हणून. ती आली, मग मी आपली शब्दांमध्ये हात घातला दिलं तर तिनं घेतलं सुद्धा नाही. ती म्हणली, बाबाजी या मेरे पीछे से आओ. और ये एका घराच्या मागं नेलं आणि घराच्या मागून एक बोळ होता, त्या बोळातनं असं बाहेर काढलं आणि पडकीला आणलं आणि तिथून सांगितलं की ती लोक दिसतात त्या रस्त्यानं त्या लोकांच्या पर्यंत जावा, तिथून तुम्हाला रस्ता मिळेल. आम्हाला बुद्धी झाली नाही की त्या मुलीचे किमान आपण तिने बिस्किट पुडा घेतला नाही तर ओळखायला पाहिजे की ती मैया होती, तुम्हाला मार्ग दाखवायसाठी ती आम्ही तिला ओळखू शकलो नाही. हे दुर्दैव आहे खरं. मनच्या बाबतीत सुद्धा असं बरंच. फक्त एक मन मी तुम्हाला सांगितले ना, त्यावेळेला मात्र मी पूर्ण शरणागत झालो आणि त्यांच्या पायावर डोकं ठेवून माझ्या नेत्रात आशू पडले, त्यांचं अक्षरशः अभिषेक त्यांच्या पायाला झाला मला. अति खरं अर्थानं मला ते मोठे मिळाले. पुढं पुढं जसं परिक्रमा पुढे होत गेली, अनुभव यायला लागले, तसे तसे मात्र मग जी व्यक्ती आम्हाला भेटेल त्याला आम्ही नमस्कार केल्याशिवाय बरोबर. तीच खरं मैया विविध रूपात येत होती, आम्ही ओळखत होतो ते. बरोबर. पूर्ण प्रवासामध्ये, परिक्रमेमध्ये तुम्हाला तुमच्या स्वभावात बदल जाणवत गेला का? कसा कसा होत गेला? काही जाणवला बदल की बदल झाला नाही? काय प्रवासामध्ये प्रवासात माझ्या खरंच प्रवासामध्ये बदल झालेला जाणवला. त्याचं एक कारण म्हणजे मनावर एखादी गोष्ट घडायची पण त्यावेळेला लगेच मनाला लगाम घातला जायचा की आपल्याला परिक्रमामध्ये आहोत आपण, असं करायला नाही पाहिजे. बरोबर. आणि त्याप्रमाणे तो झालेला बदल फार मोठा होता. बरोबर. तो आल्यानंतर इकडच्या लोकांनी तो सांगा, आता मी म्हणणार माझ्या मनात म्हणतो मी की माझ्या मनात म्हणतो, पण खऱ्या अर्थानं तुमच्या काही लोकांनी तुम्हाला सांगितलं गेलं पाहिजे की तुमच्या खऱ्या अर्थानं परिक्रमा. तसं थोडस मला माझे ज्येष्ठ जे लोक होते ते म्हणले, भूषण खऱ्या अर्थानं तुझं बाबा वेगळं काहीतरी वळण तुला लागलेलं असं मला जाणवतंय बाबा. ठीक आहे म्हणलं, परिक्रमा करून आलोय काय, हा एक पोचपावती होती. पण ते थोडंसं हरभऱ्याच्या झाडावर चढल्यागत होत होतं, पण आपले पाय जमिनीवर होतं. कारण काय होतंय, अहंकार कधी वाढतो, सूक्ष्म अहंकार कधी वाढतो, स्पृहा कधी वाढती कळत नाही आपल्याला, आणि ती फार त्रासदायक असते. तुमच्या स्वभावात परिक्रमेने काय बदल पडला का, असं आजूबाजूवाले म्हणतात का?
की परिक्रमेमुळे तुमच्या प्रवासात काही बदल झाला का? असं आजूबाजूचे कोण सांगतात का की बदल झाला असं? माझी एक मामी आहे. पूर्वीचा मी तिला माहिती होतो. मी किती म्हणजे थोडासा टार्गेट मुलगा होतो ते तिला माहिती होतं. तिला लहानपणी फार बघितलेलं. कॉलेजला मी असताना तिच्याकडे होतो. शिकायला मी ज्यावेळेला कॉलेजला होतो त्यावेळेला मी तिच्या घरी राहत होतो. त्यामुळे हा भयंकर खेडेगावात राहिलेला एक रानकट मुलगा आहे हे तिला माहिती होतं. पण मी परिक्रमा करून गेल्यानंतर मध्यंतरी त्यांच्या घरी कार्यक्रम होतो म्हणून गेलो होतो. त्यावेळेला ती म्हणली की मला तुला तुझ्याशी थोडी चर्चा करायची. म्हटलं कर ना, काय आहे? तर ती म्हणली तुझ्यात एवढा बदल कशामुळे झाला? मी तुला खरं सांगू का म्हटलं मामी, एक तर माझ्या बदल जो झालाय ते फक्त एक महाराजांची कृपा आहे माझ्यावर, आणि दुसरी म्हणजे मैयाची कृपा आहे म्हटलं माझ्यावर. त्यामुळे हा झालेला बदल आहे. आणि मैयाला मी नेहमी प्रार्थना करतो, महाराजांना प्रार्थना करतो की हीच कृपा माझ्यावर तुमची सदैव राहून तुमच्या चरणाचा रज म्हणून मला राहायची हे द्या, असं मला फार वाटतं. त्याप्रमाणे मी प्रयत्न करत असतो. प्रयत्न सुरू आहे माझा त्याप्रमाणे. बरोबर. असा कुठला अनुभव आहे की तुम्हाला सांगावासा वाटतोय आणि राहिलाय? असा कुठला असेल तर सांगा अनुभव. म्हणजे एखादा अनुभव जो की परिक्रमा करत असताना एक अशी घटना घडली की माझ्याबरोबर एक साधारण 73 वर्षाचे ग्रस्त होते. ते मेंढपाळाचा व्यवसाय करत होते आणि ती त्यांची दुसरी परिक्रमा होती. त्यांना लिहिता वाचता काही येत नव्हतं आणि ते जवळपास एक महिनाभर आमच्या दोघांच्या बरोबर चालत होते. ते असे 2 ग्रस्त माझ्याबरोबर होते. आम्ही दोघं त्यांची खूप काळजी घेत होतो. पण एक वेळ असं झालं, ते जे मेंढपाळ व्यवसाय करत होते ते ग्रस्त होते, ते आमचं ऐकत नव्हते आणि ते आम्ही चुकून त्याला जाईल, मला परत लिहिता वाचता येत नाही, मी काय करू म्हणून ते घाबरून पहाटे 2-2:30 ला उठायचे आणि गार पाण्याने स्नान करायचे. एक ठिकाणी त्यांना मी तरी सांगितलं की तुम्ही एवढ्या लवकर आंघोळ, मी तुम्हाला सोडल्याशिवाय कुठेही, तुम्हाला घेतल्याशिवाय कुठेही जाणार नाही. पण त्यांच्या मनात थोडीशी भीती होती. आणि एक दिवस ते सकाळी लवकर उठले आणि त्यांच्या घड्याळ लक्षात आलं नाही, 1:45 उठले आणि गेले आणि नळाखाली डायरेक्ट बसले. डोक्यावर गार पाणी देणं घेतलं आणि त्यात त्यांना थोडासा अटॅक आला, पॅरालिसिसचा अटॅक आला. पण त्यांना ते कळलं नाही, आम्हाला पण कळलं नाही. आणि आम्ही सकाळी निघाल्यानंतर थोडं अंतर चालून गेल्यावर त्यांची कमंडल का पडतोय हे माझ्या लक्षात येईना. 2-3 वेळा असं झालं. ते म्हणजे अरे चुकून पडला असं म्हणायचे. 2 वेळा दंड निसटला होता त्यांचा. आणि बालभोग ज्या वेळेला आम्ही घ्यायला गेलो त्यावेळेला बघितलं तर मला थोडंसं त्यांचं तोंड तिरकं झालेलं दिसलं. आणि मग सुनीलला म्हणलं अरे यांचं तोंड झालंय ना, त्रास होतोय. आणि त्यांची काठी ती बॅग पाठीवरची त्यांना चालायला होईना. शेवटी आम्ही दोघांनी त्याची जी बॅग होती ती आमच्या पाठीवर घेतली. एकानं कमंडलू लाठी घेतली. आम्ही 4 जण होतो, एक पुढं एक मागं एक साईडला दोघं, असं करत त्यांना आम्ही जवळपास ते चालायला ताट होते. आम्ही त्यांना काय म्हणत होतो की तुम्ही ह्या आश्रमात थांबा, आम्ही तुमच्या मुलाला फोन करतो, तो तुम्हाला घेऊन जाईल परत. पण ते ऐकायला तयार नव्हते. आणि त्यानंतर आम्ही असं केलं आणि शेवटी आम्ही त्यांना एका मुक्कामाच्या ठिकाणी नेलं, पोहोचवलं आणि आम्ही तिथे तिच्या मुलाला फोन केला. पण आम्ही आमच्या बरोबरची जी लोक होते ते त्याला ही परिस्थिती माहिती होती, पण ते तसे निघून गेले पुढे. पण आम्ही 4 जण जे होतो आम्ही थांबलो आणि त्यांचा मुलगा येईपर्यंत 11:30 पर्यंत त्या तिथे थांबलो. त्याला मुलाला त्यांच्या ताब्यात दिलं आणि त्यानंतर आम्ही परिक्रमा चालू केली. खऱ्या अर्थानं परिक्रमा केलेल्याचं फलित हे आहे की आम्हाला मैयाने ही बुद्धी दिली आणि हे केलं. हा एक अनुभव असा मला जीवनात आला की इथून पुढं कधीही मला जर असं घटना, माझ्या त्यानंतर बऱ्याच घटना घडल्या तिथं मी मात्र मला तो दिवस आठवतात आणि त्याप्रमाणे मी हे करतो. दुसरी एक गोष्ट, रामचरित मानस मध्ये ज्या वेळेला हनुमंतराया सीतामायाकडे गेले आणि त्यांची भेट झाली आणि दोघांची एकमेकांची ओळख झाल्यानंतर हनुमंतराय म्हणते सीतामायाला म्हणतात की मला फार भूक लागली आता. तर सीतामाया म्हणतात की ती अशोकवनात फळं आहेत, फळांची झाडं आहेत, त्यावर जाऊन तुम्ही फळं खाऊन या, राम नावाचं नाम घ्या तोंडात आणि फळं खावा. तर तो दोहाच असा आहे की राम नाम घेऊन जर तुम्ही कुठली गोष्ट केली तर ती तुम्हाला गोडच लागणार. हनुमंतांना विचारलं की तुम्ही प्रत्येक फळ तुम्हाला गोड कसं काय लागलं, तर तो म्हणतो ज्या व्यक्तीच्या राम नाम तोंडात आहे त्याला प्रत्येक फळ हे गोड लागतं.
त्याचा एक असा अनुभव फार सांगण्यासारखा आहे. एका बंगल्याच्या बाहेर एक आजी बसल्या त्या, आणि आम्ही असं चाललो होतो, त्यांनी आम्हाला हाक मारली, बाबाजी रुक जाऊ. आम्ही थांबलो. आम्ही 6-7 जण होतो परिक्रमाशी, आणि त्यांचा अवतार बघितल्यावर काही परिक्रमाशी पुढे गेले. ते म्हणले की बाबाजी चाय पिके जाऊ मेरे पास. तर तुम्हाला सांगतो, त्या आजीना दिसत नव्हतं, ऐकायला कमी येत होतं. साधारण त्या 80 वयाच्या होत्या, आणि त्यांची ती खोली बघितली तर तुम्ही तिथं काही खाणार नाही तिची मला खात्री होती. मग तिने ती चूल पेटवली. त्या चूलमध्ये काय टाकत होते त्यांचं त्यांना कळत नव्हतं. मग शेवटी आमच्या सुनीलला म्हणलं आपण जाऊन त्यांना चहा करायला मदत करूया. मग आम्ही ते चहा केला. गाणं नव्हतं, काय नव्हतं, असाच संथ केला. वरून आम्ही चहा करून पेलो. साखर नाही, काही नाही, नुसता चहाची पावडर टाकली, तो चहा पेलो आम्ही. तिथं मला जाणवलं की तो चहा तुम्हाला सांगतो इतका मधुर लागला मला, बोलायचं काम नाही. आमच्या बाकीचे परिक्रमावासी गेले, त्यांना तो किळस वाटली त्या बाईंच्याकडे बघितल्यावर. अश्वत्थामा दिसला का म्हणून लोक विचारतात. हे अश्वत्थामाचं रूप होतं. आम्ही पारख केली. आम्ही त्या बाईंच्या चरणावर मस्तक ठेवलं, त्यांचा आशीर्वाद घेतला, आणि आम्ही थोडी त्यांना दक्षिणा दिली. तर ती मला म्हणली, हे दक्षिणा नको, माझा मुलगा शासकीय अधिकारी आहे. मग म्हटलं तुम्ही इथं का राहतात? मी फक्त या कोठीत राहते, आणि परिक्रमाशी येतात जातात माझ्या घरापासून, रस्ता असल्यामुळे दिसतात मला, मी त्यांना चहा करून वाटते म्हणते. आणि त्या स्वतःचा स्वतः म्हणून तुम्ही स्वयंपाक कसा करता? तर ते म्हणले मला डबा आणून देतात, मी खातो. तर तुम्हाला सांगतो, तो चहा म्हणजे ते मला हनुमंतांचे ते स्वर लक्षात आले माझ्या हृदयात. आणि खऱ्या अर्थानं मला ते हेच आलं की राममानाचा अभ्यास करत असताना किंवा मनोबोधाचा अभ्यास करत असताना रामदास स्वामींनी किंवा राम तुलसीदासांनी सांगितलेले कित्येक दोहे आठवणीत आले, आणि ते नित्य प्रत्येच आल्यागत आले. हा खऱ्या अर्थानं तो जो प्रसंग झाला त्या आजीचा ह्याचा, तिथं कोणी तुम्हाला कोणी परिक्रमा थांबत नव्हते. त्यानंतर मागून सुद्धा काही परिक्रमा झाली. काही लोकांनी तो चहा बघून घेतला नाही, चहा तसाच ठेवला. तुम्हाला सांगतो, तो चहा जादा झालेला. मी सुनील अनेक 2 जण होतो, आम्ही सगळा चहा पेलो. तो अक्षरशः मधुर लागला चहा. राम नामाचं नाम, नर्मदा मैयाचं नाम तुझ्या तोंडात असेल तर ती नर्मदा दिलेला प्रसाद होता, तो छानच लागणार. दुसरं एक असं की परिक्रमेमध्ये साधारण 35 ते 38 वेळाला आम्हाला स्वतःला स्वयंपाक करून खावा लागला. मी आणि माझा सहकारी स्वयंपाकात एक्सपर्ट असल्यामुळे आम्हाला त्याचा कधीही त्रास झाला नाही. आम्ही साधारण 50, 70, 80 पोळ्या करायचो, भाजी आमटी करायचो. येणाऱ्या परिक्रमेनं पण वाढत होतो. आणि कधी आम्हाला असं जाणवलं नाही की आमच्या हातून ती खराब झाली. लोक आवडीने तो स्वयंपाक खायचे. ही सगळी खरं सांगतो मैयाची कृपा असायची. मैया पाठीशी आमच्या हातात करून घेत होती. खरं स्वयंपाक मैयाच करत होती, फक्त हात आमचे वापरत. हा खरं देवता भाव. आणि हा भावामुळे आम्ही 35 वेळा आमच्या हातून ती खऱ्या अर्थानं सेवा झाली. त्या बाबाजीने आम्ही ते हे केलं की एक सेवा, आणि हे 2 सेवा आमच्या हातून 35 वेळा. म्हणजे हे खरं उच्चांक आहे. कित्येक दिवस आम्ही सकाळ संध्याकाळचा शिदा घेऊन स्वयंपाक केला, आणि तो फार आनंदाने करून आम्ही हे केलं. तरी फार मोठी आमच्या हातून मैयाने घेतलेली हे आम्हाला सेवा करून घेतली आमच्याकडून. तर काका, छान वाटलं तुमच्या अनुभव ऐकताना नर्मदा परिक्रमेचे. आणि तुम्ही एकदम तर आतून असं भरून येतं. परिक्रमेमध्ये अनुभव सांगा म्हणले ना की फार आतून भरून येतं. आणि पान तिथं पोहोचलेला असतो, रस्त्यावर चालू. मी पण तिकडे पोहोचलो तुमच्या बरोबर. तुमच्या कथनामुळे मी पण तिकडे पोहोचलो. आणि मी दररोज अशा मुलाखती घेतो तेव्हा मला नवनवीन अनुभव ऐकायला मिळतात. आणि ती पण एक माझ्यासाठी पर्वणीच असते. ही माझी अजून झाली नाहीये मोठी परिक्रमा, मला करायची आहे. तर आता कधी मैया करून घेईल बघूया. तर तुमच्यामुळे, तुमच्या सगळ्या लोकांमुळे माझी बऱ्याच वेळा परिक्रमा झाली मानसिक. ऐकून. तर फार मजा आली अनुभव ऐकताना, आणि फार सुंदर वाटले तुमचे अनुभव. तुमच्या चॅनलवर मला ही संधी दिली त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानतो. आणि ह्या कथा म्हणजे हे ऐकून काही लोकांच्या नर्मदा परिक्रमा करणाऱ्या काही लोकांना
प्रेरणा झाली, ते परिक्रमा करून यशस्वीपणे पार झाले, तर त्याचं थोडस पुण्य मला मिळेल अशी मला इच्छा आहे. मला मैयाला एकदा प्रार्थना करतो की माझ्या हातून परत एकदा नर्मदा परिक्रमा तिने करून घ्यावी अशी माझी खूप इच्छा आहे. तुम्ही महाराजांची इच्छा आहे, मला माझी इच्छा असेल तर आणि ज्यांनी पण केले ना आतापर्यंत ते एकदा करून थांबत नाहीत, ते वारंवार करतात, कारण त्याची गोडीच अशी लागते त्या परिक्रमेची की माणूस वारंवार ती करतो. तसं आहे. तर तुम्ही वेळात वेळ काढून तुम्ही चांगले अनुभव सांगितले आम्हाला परिक्रमेचे, त्याबद्दल तुमचा मनापासून आभारी आहे. आणि नर्मदे हर. आणि परत भेटूच आपण कधीतरी कुठल्या तरी प्रसंगामध्ये. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.